मठाधीश माणिकरावजी तसेच इतर पदाधिकारी खूप खूप धन्यवाद देतात। आज माझा गौरव सोहळा मठाधीश यांच्या हातून बसा तर ही पालखी मग 13 वर्ष झाली स्वामी समर्थ मठांतून समर्थ पेडणे तालुक्या आणि बार्देश तालुक्यांची होता। त्याच्यातून 30 वर्ष झाली दत्त मंदिर जे असायचे मात्र या मठान मंदिरात आमचे पालखी सदैव वर्षानुवर्ष झाली या मठात येतात आणि खरेतर मठाधीशाचे कौतुक करतात त्याच्यानी बऱ्यापैकी आमचे स्वागत केल्याचं आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे पालखी पावले असा समर्थ पेडणे तालुक्यात त्याचे मोठ्या संख्येने आमचे स्वागत केल्याचा ही पालखी आजचे जो दिवस असा चौथो दिवस असा पेडणे तालुक्यात आणि त्यानंतर संपूर्ण बार्देश तालुक्यात स्वामींची पादुका पालखी भोवतली 9 नोव्हेंबर स्वामी समर्थ प्रकट झालो दिस शिवले 9 नोव्हेंबर या दिवसा सगळ्या भाविक भक्तांकडे बघतात की मोठी संख्येने शिवले स्वामी समर्थ मठाचे खूप खूप धन्यवाद देता परत एकदा आमचे मठाधीश यांचे आणि सगळे त्यांच्या समितीचे की आजचे आयोजन त्यांचे आमचे स्वागत जे मोठे संख्येने केले असतात त्यांचे खूप खूप धन्यवाद देता आणि सगळ्यांना देव समस्त शिवोली स्वामी समर्थ आणि त्या प्रतिष्ठानाचे सगळे या सर्वांनी यथायोग्य स्वामींच्या पादुकांचे पूजन केलेलं आहे आणि सर्वांनी स्वामी समर्थ या गौरव सोहळ्यात संस्थापक त्यांचे गौरव सोहळ्यात पाहिलेलं आहे त्या सर्वांचे आणि ज्यांनी आम्हाला थोडीशी मदत केलेली आहे त्या सर्वांना मी या इथं आणि आजचे जे यजमान आहेत नाही त्यांना पण त्यांचे पण मी सर्वांच्या वतीनं आभार मानतो। तसेच इथं जे या मठाचे सोहळा इथून संपल्याचं जाहीर केलं। अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय।